कसं काय पाटील बरं आहे का? तुम्ही म्हणा फसवलं खरं आहे का? गौतमी हे वागणं बरं नव्हतं. आपल्या नजरेच्या बाणांनी आणि दिलखेच अदांनी काळजात घाव करणारी सपसेकातील गौतमी पाटील आणि तिच्या विरुद्ध चक्क पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. काय बरं गुन्हा केला असेल सगळ्यांच्या या लाडक्या डान्सरनं? तर तिनं म्हणे चक्क फसवाफसवी केली आहे. गेल्या 12 मे रोजी सोलापुरातल्या बार्शीत गौतमी पाटीलचा डान्सचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र गौतमी वेळेवर कार्यक्रमाला आलीच नाही. संध्याकाळी 7 कार्यक्रम, मात्र ती स्टेजवर पोहोचली रात्री 10 पोलिसांनी बरोबर 10 ठोक्यालाच कार्यक्रम बंद केला आणि आयोजकाचे 12 वाजले. कार्यक्रमासाठी ठरलेल्या मानधनापेक्षा गौतमीनं जास्त पैसे घेतले, तरीही ती कार्यक्रमाला उशिरा आली असा आरोप आयोजकानं केलाय. या प्रकरणी बार्शी पोलीस ठाण्यामध्ये रितसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. मला कोणीतरी दगड मारला म्हणून तिनं तो कार्यक्रम बंद पाडला, बंद केला आणि एकच गाणं म्हणून त्या कार्यक्रमातून निघून गेली. आणि अशी तिची ही चाल असल्यामुळे मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला, सर्व आयोजकाला, सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की गौतमी पाटीलच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकावा. सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे ती गौतमी पाटीलच्या सुपाऱ्यांची. ठरलेलं मानधन मिळालं की गौतमी पाटीलचा बैलगाडा उधळलाच म्हणून समजा. मात्र आता आयोजकानंच तिचा करेक्ट कार्यक्रम केलाय. प्रकरण थेट पोलिसांमध्ये पोहोचलंय. Z24 बार्शी सोलापूर. सह्याद्रीची उंची म्हणजे Z24.